नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये आज आपण चिकूचं ज्यूस बनवणार आहे। हे चिकूचं ज्यूस खूपच हेल्दी असतं आणि आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी हे खूपच आपली मदत करतं, कारण चिकूमध्ये सर्वात जास्त कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम आपल्या शरीरासाठी खूपच चांगलं आहे। तर तुम्ही पण माझी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी हे चिकूचं ज्यूस कसं बनवायचं हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे। आज आपण चिकूचं ज्यूस बनवणार आहे, कारण की आपले चिकूच्या ज्यूसमध्ये कॅल्शियम खूप असतं। तर आता आपल्याला कॅल्शियमची तर गरज आहेच आणि थोडं आपली इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीमध्ये चिकूचं ज्यूस कसं बनवायचं हे दाखवणार आहे। तर आता तुम्ही बघू शकता मी इथे 4 चिकू घेतलेत आणि त्यांना असं हे कापून मी व्यवस्थित बारीक त्याचे तुकडे करून घेतले। मी सालं नाही काढणार आहे, कारण सालांमध्ये पण आपल्या याच्यामध्ये कॅल्शियम असतं, म्हणून मी साला काढत नाही आहे। त्याचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी हे सगळे चिकूचे पीसेस टाकणार आहे। हे चिकूचं ज्यूस खूपच टेस्टी लागतं, तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करून बघा। तर आता हे बघा मी हे सगळे चिकूचे पीसेस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहेत। तर हे बघा त्यामध्ये मी 2 चमचे साखर टाकणार आहे। तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये साखर टाकू शकता। आणि त्यामध्ये मी आता हे बघा 1 चमचा मध पण टाकते, कारण की आपण हे मी तुम्हाला बोलली की हेल्दी ज्यूस बनवणार आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये मधाचा वापर केला आहे। तुम्हाला पाहिजे तुम्ही करू शकता, नाही केलं तरी चालेल। आता बघा त्यामध्ये मी जरासं दूध टाकणार आहे आणि त्याला आता मी मिक्सरला लावून घेणार आहे। हा बघा आपल्याला त्याला एकदम मिक्सरला लावून त्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता मी याला थोडं मिक्सरला लावून घेतलं आहे आणि आता परत त्याचा मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। मध्ये मी आता हे बघा 1 ग्लास दूध टाकणार आहे आणि आता याला मी परत मिक्सरला लावून घेणार आहे। आता हे बघा तुम्ही बघू शकता आपलं चिकूचं ज्यूस तयार झालं आहे। आता मी यांना एका ग्लासमध्ये काढून घेणार आहे। आता हे बघा मी याला एका ग्लासमध्ये काढून घेते, तुम्ही बघू शकता हे एकदम घट्ट झालं आहे। तुम्ही बघू शकता आपलं हे चिकूचं ज्यूस तयार झालं आहे आणि हे चिकूचं ज्यूस खूपच यम्मी लागतं आणि हे आपल्या ताकदीसाठी खूपच चांगलं आहे, कारण की चिकूमध्ये कॅल्शियम असतं। तर कॅल्शियम जेवढं आपण आता खाणार तेवढं आपल्या शरीरासाठी पण खूप चांगलं असतं। मी याच्यामध्ये बर्फाचा वापर नाही केला आहे, कारण की जसं आपल्याला माहिती आहे बाहेर कोरोना चालू आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सर्दी खोकला नाही झाला पाहिजे, म्हणून मी याच्यामध्ये बर्फाचा वापर नाही केला आहे। बिना बर्फाचं पण हे टेस्ट खूप छानच लागते। तर तुम्ही पण माझी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा। एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण हे इम्युनिटी वाढवण्यासाठी चिकूचं ज्यूस बनवलं आहे, तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करा। आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली।